नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नांदावडेकर. प्रियंकाचं शेफमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे कोकणातली स्पेशल भाजी, ती म्हणजे गर्दी आटल्याची भाजी. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि नक्की चॅनल व्हिजिट करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्हिडिओ जर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.